तसेच आजच्या ह्या आमच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि व्याख्याते जगदीश ओहाळ सर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष एस.के. जाधव सर, आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक ॲडव्होकेट जितेंद्र गावकर, मिलिंद माटे, सतीश कोलगावकर, अशोक परवार, तसेच आमचे अशोक खाजरेकर, अशोक पवार, साईनाथ इब्राहिमपूरकर, प्रताप पेडणेकर, स्टेजवर बसलेले कृष्णा चोपडेकर, बाबूराव चोपडेकर, तसेच प्रशांती जाधव आणि आमच्या हांगासर आयच्या या सभेत खास करून आमचे जे बांधव जे राजकारणात वावरता ते आमचे पंच हेमंत चोपडेकर, दिलीप बी, तसेच मुकुंद, आमचं उत्तम बी, आमचे नगरसेवक आणि आता नगरसेवक आणि माजी नगराध्यक्ष सिद्धेश पेडणेकर, मागीर आमचे माजी झेडपी मनोहर धारगळकर, मागीर आमचे बोरगाव पंचायतीचे डेप्युटी सरपंच दिवाकर जाधव, तसेच हांगासर विनोद परवार विनोद, बाकी काही आमचे सगळे गोंयाभरातून काही आमचे पंच, इतर हे सगळे मेंबर, तसेच हांगासर जमलेले आमचे मित्र किंवा सर्व पत्रकार बंधू आणि तुम्ही सगळे बंधू आणि भगिनीनो, तुम्हा सगळ्यांचं मी ह्या मेळाव्यात स्वागत करतो. आणि ह्या मेळावा आयोजनामागे आमचे जे खास करून जे निमंत्रक आहे त्यांना पण मी धन्यवाद देऊ इच्छितो. खास करून आमचे जे दोन सिनियर निमंत्रक एस.के. जाधव आणि आज जे मेळाव्याला आले नाही नामदेव बिंदोडकर जे आजारी आहेत, या आमच्या सिनियर कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन गेले 2.5 महिन्याबद्दल एक मीटिंग आयोजित केली आणि कुठेतरी आज इतर समाजामधून भरपूरशे पेडण्यामध्ये निवडणुकीत उभे राहण्यासाठी इच्छुक आलेले आहेत समोर, पण आपल्या समाजामधून अजून कोणाचं नाव आलं नाही ह्याची खंत ह्या सर्व कार्यकर्त्यांना झाली आणि त्या अनुषंगाने त्यांनी ह्या मेळाव्याचे एक आयोजन करावं किंवा त्याच्या संदर्भात मीटिंग लावली आणि त्या मीटिंगमध्ये नंतर असा निर्णय झाला की आपण एखादा आपल्या समाजाचा मोठा मेळावा घ्यावा आणि ह्या मेळाव्यातून आपल्या समाजाला एक आपण संदेश द्यावा की आज आपण एकत्रित यायची गरज आहे आणि एकत्रित आलो तर आपला हा जो आमदार घडवण्याचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी ठरेल. हे त्या मेळाव्यात ह्या बैठकामध्ये सगळं प्लॅन ठरण्यात आला आणि त्याच प्लॅननुसार मला अति आनंद होतो की आज आम्ही जसं विचार केला होता तसे जवळजवळ 600 ते 700 लोकांचं आज आम्ही इथं मेळावा हा आयोजन करण्यात यशस्वी झालो असं मला वाटतं. आणि या मेळाव्यात सर्वात प्रथम मी आपल्याला सांगायला इच्छितो की जे आपले पूर्वी आमदार झाले जवळजवळ 1987 साली माननीय दिवंगत देऊ मांजरेकर हे पहिल्यांदा पेडण्याचे राखीव मतदारसंघामधून आमदार झाले. त्याच्या अगोदर आपल्याला आमदार हा निवडलेला आमदार नव्हता, तर म्हापशाचे एक शांताराम कांबळे हे त्यावेळेस नियुक्त आमदार म्हणून त्यावेळेस वावरत होते. पण 1977 साली देऊ मामा हे पहिल्यांदाच आमदार झाले आणि त्याच्यानंतर त्यांची तशी कारकीर्द सुरू झाली आणि जवळपास 84 सालापर्यंत ते आमदार राहिले आणि परत 84 मध्ये जे शंभू बांदेकर हे परत पेडण्याचे राखीव मतदारसंघामधून निवडून आले. तसेच परत 91 तसेच परत देऊ मामा परत एकदा निवडून आले. असे करत जवळजवळ देऊ मामांची कारकीर्द ही 17 वर्षाची कारकीर्द ह्या पेडणे मतदारसंघात राहिली. मित्रांनो, आपल्याला आपला आमदार झाला नाही असं नाही, कारण देऊ मामाच्या रूपानं 17 वर्षे आपल्या एका समाज बांधवाने हे
राखीव मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, पण त्यांनी आपल्या शक्तीनुसार किंवा आपल्या बुद्धीनुसार जे काही समाजासाठी करता येईल आलं ते त्यांनी केलं. पण त्यांना सगळ्याच गोष्टी मला वाटत नाही की करता आल्या. कारण आज जर समजा आपल्या एकंदरीत समाजाची परिस्थिती बघितली, तुम्ही कुठल्याही वाडीवर जा, आज कुठल्याही वाडीवर गेला तर आमच्या समाजाचा एकंदरीत विकास झालेला नाही हे साधं छोटं मूल सुद्धा सांगू शकतं. खरं म्हणजे त्यावेळेची परिस्थिती वेगळी असू शकते आणि त्यामुळे देऊ मामांना काही कारणास्तव तसं काम करता आलं नसावं. पण आता जवळपास 30 वर्ष झाली तर आपल्या समाजामधून एकही माणूस त्या विधानसभेत पोहोचला नाही ह्याची आम्हाला खंत आहे. खंत एवढ्यासाठी असं नाही की आज आपले दुसरे बांधव आहेत जे राखीव मधून निवडून जातात, ते त्यांचा पण तेवढाच अधिकार आहे. पण ज्या उद्देशाने ही जागा राखीव ठेवण्यात आली तो उद्देश पूर्ण झाला का? त्या लोकांनी त्या राखीव मतदारसंघाच्या जागेला न्याय दिला का? किंबहुना आता अशोक पवारांनी म्हटल्याप्रमाणे राखीव लोकांच्यासाठी तर सोडूनच द्या, पण संपूर्ण पेडण्याच्या सुद्धा एकंदरीत विकासासाठी ह्या लोकांनी आतापर्यंत काय केले हे सुद्धा संशोधनाचा विषय आहे. आणि त्यामुळे मी म्हणतो की आज आपला समाज हा एक म्हणजे वाळीत टाकल्यासारखा समाज असल्यामुळे आज एखादी समजा काही आपल्या आता चांगली बाब आहे की आपल्या काही कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने आपल्या आज गोव्यामध्ये 3 काउन्सिलर निवडून येतात. गोव्यामध्ये आमचा एक झेडपी निवडून येतो. गोव्यामध्ये जवळपास 26 आमचे पंच निवडून येतात. ही सर्व आणि सर्व ह्याच्यासाठी शक्ती आणि ह्याच्यासाठी जे सर्व श्रम लागले हे एका समाजाचे लागले हे विसरता कामा नये. कारण आज जे आपले निवडून गेलेले प्रतिनिधी आहेत हे त्यांचं काम होतं, त्यांनी हे सगळं करायला पाहिजे होतं, पण त्यांनी ह्याचा प्रस्ताव किंवा याचा पाठपुरावा कधीही केला नाही. ही खंत आहे आणि ती खंत भरून काढण्यासाठी आज परत एकदा आपल्या समाजाचा एखादा आमदार होणे किंवा एखादा त्याला हे प्रतिनिधित्व मिळणे ही काळाची गरज आहे. कारण केवळ आणि केवळ आपल्या समाजाचा विकास होत नाही तर पेडण्याचा सुद्धा विकास होण्यासाठी आज आपल्या समाजामधून आमदार जाणे ही गरज असल्यामुळे आम्ही सर्व समाज बांधव एक झालेला आहोत आणि त्यामुळे आम्ही हा निर्णय करत आहोत की आम्ही सर्वजण एका कोणाच्या तरी आमच्या समाज बांधवाच्या पाठीमागे राहणार आणि त्यांना विधानसभेत पाठवणार हा आम्ही घाट घातलेला आहे. आज खरं पाहता आमच्यामध्ये सुद्धा अनेक जण इच्छुक आहेत, पण मी सांगायला इच्छितो की आज आम्ही एक चांगली गोष्ट आहे की देऊ मामा 17 वर्षे जरी आमदारकीत आले तर त्यांना संधी कोणी दिली तर भाऊसाहेब बांदोडकर ह्यांनी एमजी पक्षामधून त्यांना संधी दिली. हे पण आपल्याला लक्षात असायला पाहिजे. कारण भाऊसाहेब बांदोडकर नसते तर मला वाटत नाही की आपल्या समाजाचा हात धरून आम्हाला कोणी पुढे आणलं असं होतं. कारण आजपर्यंत आपल्याला कोणीच पुढे आणलं नाही हे पण वास्तव आहे. आमचे पत्रकार प्रकाश तळवणेकर म्हणत होते की भाऊसाहेबांची तुम्ही आठवण करायला पाहिजे. आम्ही निश्चित त्यांची आठवण करत असतो आणि करत राहणार. कारण आज सुद्धा आपली जी लोक ते 1200 रुपयाची घरं आहेत जी भाऊसाहेब बांदोडकरांनी त्यावेळेला दिली त्याच घरामध्ये राहतात आणि म्हणून त्यांचे आमच्यावर आजपर्यंत सुद्धा उपकार आहेत हे आम्ही विसरलेलो नाही आहोत. पण मला सांगायचं वाटतं की आमच्या लोकांनी परत एकदा एकजुटीनं पुढे यायला पाहिजे आणि आम्ही दाखवून द्यायला पाहिजे. कारण पेडण्यामध्ये मी जेव्हा 2 वेळा इलेक्शनला लढलो आणि पेडण्यामध्ये मी जेव्हा फिरत असताना आपले इतर बांधव जे पेडण्यामध्ये असतात ते मला म्हणत अरे केरकर तुम्ही तुमच्या समाजाला एक करा, तुमच्या समाजाची एकी करा. तुमचा समाज एक झाला
तर तुमचा उमेदवार निश्चित निवडून येईल. तर मी तमाम पेडण्याच्या आमच्या इतर समाजाच्या बांधवांना आवाहन करतो की तुम्ही लक्ष द्या. आज बघा आपला संपूर्ण समाज एक झालेला आहे आणि तुम्ही आज आमच्या पाठीशी राहून राहिले पाहिजे हे सांगून मी माझं हे 2 शब्द थांबवतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. जय भीम, जय भारत. धन्यवाद सुभाष केळकर. अभिनंदन करता चंद्रकांत मोकर आणि आमचे पंच सदस्य